शिट यार, खै रवली ही माणसा. ओ साहेबांनो, गाडी काढू. अहो खै रवली तुमची माणसा. अरे सगळे अनोळखी असत, एक एक करून येतले, वेळ लागता येऊक. अहो साहेब 9:10 वाजले. हे बघ, दिवसभरासाठी गाडी बुक केलेली हा. येतली माणसं हळूहळू. तू जा. मका काय करूचा? मका भाडा मिळता. थै करा पिकनिक, नाही तर हई करा, नाही तर हई थै थै नाचा. अरे खै चाललंस? थै जाऊन थै थै नाचते. निघूचं नाव नाही आणि पाठीचं उठून घाल. काय मेलो आग काढता. शिट यार, खै रवली ही लोका. बाकी त्यांचा मरान दे. ह्या का कळणार नाही, ह्या का वेळेवर येता येणार नाही. इला इलस काय होतीस एवढा वेळ? तुमच्या सारखा नसता बॅग उचलली की चल्ला. औषिक मॅनेज करूचा लागता. बरा बरा, इलस ना ता महत्वाचा. बरं कोण कोण येतात? सगळे अनोळखी असत. ऑफिस मध्ये नवीन मित्र झालो हा. तो आणि त्याची गर्लफ्रेंड येता हा. अनोळखी आहेत ना, ता बरा झाला. ओळखीचे असले की जरा ऑकवर्ड जाऊक होता. तू काही एक काळजी करू नकोस, सगळे अनोळखी असत. तो बघिलो निक्या. अरे पर्या. ह निकेत. प्रिया. प्रश्न प्रश्न प्रश्न. अगो किती प्रश्न पडतात तुका. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत नुसते प्रश्नच पडतात तुका. अगो रिलेशनशिप मध्ये असं आहे की प्रश्नपत्रिका सोडत येतात मला कळणार नाही. हा ता मरण दे. माझं मोबाईलचं रिचार्ज केलंस की नाही? मारलंय. परत प्रश्न. अगो अगो मका ना आयुष्यात शांती होईया. हा शांती वैया ना. एक काम कर, वेगळे होऊया आपण. हा वेगळे होऊया तरच माका शांती गावात. निघून जा माझ्या आयुष्यातून. तू आधी निघ माझ्या घरातून. तुझं घर ना. हा माका शिकायता मेलो. परेश, मीट माय गर्लफ्रेंड शांत प्रिया. हा शांती प्रिया. हा हाय. आणि ही माझी गर्लफ्रेंड नुसती प्रिया. परेश, अजून कोण अनोळखी येऊचे आहेत? माझी मैत्रिणी येऊची, जीवा भावाची अनुजा. हो साहेबांनो, इली तुमची माणसा. गाडी काढू. तुका सांगलंय ना, दिवसभरासाठी गाडी बुक केलेली असा. अजून आमची माणसं येऊची असत. अनोळखी माहित आहे माका. माका काय करायचंय? माका भाडा गावलाय. तुम्ही पिकनिक थै करा, नाही तर हई करा, नाही तर हईच थै थै नाचा. मका काय करायचंय? मरण तिच्या आईला फाट्याची उठून घालतात. आता ह्यो खै गेलो. थै थै नाचूक गेलो. तुझी मैत्रीण खया. खय रवली. हा ती बघिली. हे गे रे शांती प्रिया. अनुजा. जीवा मामाचा चेडू अनुजा. गे आहे घरातल्या घरात किती मेसेज करतस? मेले मेसेज उघडून तरी बघ काय त्यात. गे आहे कोण या? अरे तुझ्या थोरल्या मामाचा धाकला चेडूता. मामाचा चेडू कधी दिसला नाही ता. अरे लहानपणापासून मुद्दाम तुमका सेपरेट ठेवलो, नाही तर एकमेकांका ताई दादा बोलून मोकळे झाला असतास. आहे हुशार हा. बाकी कसा चेडू? सुंदर हा. तुझ्या लग्नासाठीच बघतो. पसंत हा ना? पसंत हा मुलगी. गे आहे ह्यो कोणाचा फोटो पाठवलंस? तुझ्या आत्तेचं झील हा. तुझ्या लग्नासाठी बघतो. आत्तेचं झील? टकलेर केस तेवढे कमी आहेत. मग वीक बसवात. सरकारी नोकरी आता का? सरकारी नोकऱ्या? मग चलात. होकार कळव. चिवड्यात लाडू इथे. ही माझी मैत्रीण अनुजा आणि ह्यो तिचं बॉयफ्रेंड राज मल्होत्रा. नाव काहीतरी ऐकलेलं दिसता. ता एक बरा झाला. हे सगळे अनोळखी असतले. होय होय, सगळे अनोळखी असतले. म्हणजे पिकनिकला आपणाक प्रायव्हेट स्पेस मिळतलो. होय होय, स्पेस मिळतलो. चला तर मग पिकनिक एन्जॉय करूयात. एन्जॉय सगळे अनोळखी असतात. सगळे अनोळखी असतात. ड्रायव्हर खाई रवलो. अरे मेल्या गाडी काढ.